पूरग्रस्तांच्या मदतीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पंचगंगा परिक्रम पदयात्रेच्या आज शेवटच्या दिवशी राज्य सरकारनं दखल घेतली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उद्या शेट्टी यांना बैठकीसाठी बोलावलंय. दरम्यान आज सायंकाळी नृसिंहवाडी इथं या पदयात्रेची सांगता झाली. या ठिकाणी झालेल्या सभेत त्यांनी पूरग्रस्तांच्या मदतीवरून केंद्र आणि राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलं. महापुरामुळे नुकसानग्रस्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी 1 सप्टेंबर पासून पंचगंगा परिक्रमा पदयात्रा प्रयाग चिखली इथून सुरू केली आहे. 4 दिवस सुरू असलेल्या या आंदोलनात्मक पदयात्रेची सांगता आज सायंकाळी श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं झाली. दरम्यान हजारोंच्या संख्येनं जलसमाधी होणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सूचित केल्यानं पोलीस यंत्रणेनंही विशेष खबरदारी घेतली होती. पोलीस प्रमुखांच्या उपस्थितीत पुलाजवळ बंदोबस्तासाठी असलेले 100 हून अधिक पोलिसांनी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुलाचे लोखंडी कठडे दोरीच्या सहाय्यानं बंदिस्त केले होते. या परिसरात ठिकठिकाणी 500 हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त असल्यानं बसस्थानक परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. कुरुंदवाड, शिवाजी पुतळा, पंचगंगा पूल, नृसिंहवाडी स्वागत कमानीजवळ तसेच मंदिर परिसरात लोखंडी बॅरिकेड्स लावून मार्ग बंद करण्यात आले होते. दत्त मंदिर मार्गावरील सर्व दुकानं दुपारी बंद करण्यात आली होती. माजी खासदार राजू शेट्टी आणि शेकडो कार्यकर्ते जलसमाधी ठिकाणाकडं म्हणजेच कृष्णा पंचगंगा संगम घाटाकडं जाणारे सर्व मार्ग पोलीस यंत्रणेकडून बंद केले होते. कृष्णा पंचगंगा नदीपात्रामध्ये राजू शेट्टी यांच्या जलसमाधी प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं बोटी सज्ज ठेवल्या होत्या. राजू शेट्टी यांचं सायंकाळी 5 च्या सुमारास नृसिंहवाडी इथं आगमन झालं. यावेळी इचलकरंजीचे प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात यांना शेट्टी यांनी निवेदन दिलं. त्यानंतर झालेल्या सभेत शेट्टी यांनी पूरग्रस्तांच्या मदतीवरून केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. मानवनिर्मित अडथळ्यांमुळे महापूर येतोय. पुरामुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. गेल्या 15 वर्षात 5 वेळा महापूर आला. पंचगंगा आणि कृष्णेच्या महापुरावर कायमस्वरूपी तोडगा आवश्यक असून याबाबत आपण केंद्रीय जल आयोग आणि केंद्र सरकारला भेटणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या बाबतीत केंद्र सरकार अन्यायाची भूमिका घेतंय. गुजरातमधील महापुरानंतर पंतप्रधानांनी तातडीनं मदत जाहीर केली. मग महाराष्ट्रातील महापुरानंतर मदत का दिली नाही असा सवाल राजू शेट्टी यांनी केला. दरम्यान राज्य सरकारनं या आंदोलनाची दखल घेतली असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उद्या राजू शेट्टी यांना मुंबईत चर्चेसाठी बोलावलंय. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत पूरग्रस्तांच्या मागण्या मांडणार असून ही बैठक निष्फळ ठरली तर गावागावात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. त्याचबरोबर हे या आंदोलनाकडे जर दुर्लक्ष केलं तर आपल्याला मागात पडू शकतं हे सरकारच्या लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी चर्चेला बोलवलं.